मुलींनो, आज आपण वृत्त म्हणजे काय हे शिकणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. तुमच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये धडे आणि कविता, बरोबर ना? मग तुम्ही धडे असे गाता का? गाता येईल का तुम्हाला? गाता येऊ शकत नाही. पण कविता जर मी म्हटलं तुम्हाला की चालीमध्ये म्हणा किंवा गाऊन दाखवा, तर तुम्ही त्या गाऊ शकता, गाऊ शकता ना? तर असं कवितेमध्ये असं काय असतं की त्या तुम्ही चालीवर म्हणू शकता? का बरं म्हणू शकता? कारण की त्यामध्ये असतं वृत्त. वृत्त यालाच आपण छंद असेही म्हणतो. आता कविता आपण गाऊ शकतो कारण त्या लयबद्ध असतात. आता लय म्हणजे काय? तर जसं आपण एखादं गाणं म्हणत असतो, तर गाणं किंवा एखादी कविता म्हणत असतो चालीमध्ये, तर तेव्हा ठराविक अंतराने आपल्याला टाळी वाजवावीशी वाटते. का बरं वाजवावीशी वाटते? कारण की कविता ही लयबद्ध असते आणि ही जी आपली कृती असते ना, ती टाळी वाजवावीशी वाटते. यालाच लय असं म्हणतात. आणि लयबद्ध जी शब्दरचना असते त्याला आपण कविता किंवा पद्य असे म्हणतो. तर या लयबद्धतेमुळेच आपण कविता गाऊ शकतो. तर या लयबद्ध ही लय कशी निर्माण होते या कवितेमध्ये? तर कवितेमध्ये लय निर्माण होण्यासाठी वृत्त वापरला जातो. आता वृत्त म्हणजे काय? तर कवितेतील ह्रस्व दीर्घ अक्षरांचा जो एक विशिष्ट क्रम असतो त्यालाच आपण वृत्त किंवा छंद असे म्हणतो. तुम्हाला माहिती आहे की जी अक्षरे असतात ती ह्रस्व असतात आणि दीर्घ असतात. ह्रस्व म्हणजे आपण बोली भाषेत म्हणतो लहान, आणि दीर्घ म्हणजे बोली भाषेत म्हणतो आपण मोठे. तर आता हा एक छोटासा चार मी लिहिलेला आहे, तो तुम्ही समजून घ्या. आता अक्षरे असतात, अक्षरे दोन प्रकारचे असतात, ह्रस्व अक्षरे आणि दीर्घ अक्षरे. तर ह्रस्व अक्षरे याला व्याकरणाच्या भाषेमध्ये आणि वृत्ताच्या पाठामध्ये लघु अक्षरे असे म्हणतात, आणि दीर्घ अक्षरे जे आहेत तर त्याला व्याकरणाच्या भाषेत आणि वृत्ताच्या पाठात काय म्हणतात? तर गुरु अक्षरे असे म्हणतात. आता मग लघु अक्षरे कोणती आणि गुरु अक्षरे कोणती? तर जी जे स्वर आहेत अ छोटा ई छोटा उ आणि ऋ, तर ही लघु अक्षरे आहेत. लघु म्हणजे छोटी अक्षरे आहेत. आता लघु अक्षरे आपण का समजावी की यांच्या उच्चारण्यास आपल्याला कमी वेळ लागतो म्हणून ती लघु अक्षरे. आणि गुरु अक्षरे आ मोठी ई मोठा उ ए ऐ ओ औ याच्या उच्चारण्यास आपल्याला जास्त वेळ लागतो म्हणून ही गुरु अक्षरे म्हणतात. आता स्वरयुक्त अक्षरे म्हणजे जे व्यंजन आपण त्याला म्हणतो ना, जसं आता क आहे, क ला अची मात्रा असतेच ना, क हा परिपूर्ण आहे का व्यंजन? जेव्हा अ स्वर लागत नाही तोपर्यंत तो परिपूर्ण होऊ शकत नाही. तर क आता ई छोट्या ई ची मात्रा आपण लावतो की उ छोट्या उ ची मात्रा आपण लावतो तो उ होतो. तर ही ह्रस्व अक्षरे आहे. आणि गुरु अक्षरे आची मात्रा आपण जेव्हा लावतो, मोठ्या ईची मात्रा लावतो, मोठ्या ऊची मात्रा लावतो, एची मात्रा लावतो, ऐची मात्रा लावतो, ओची आणि औची मात्रा जेव्हा लावतो तेव्हा ती अक्षरे होतात गुरु अक्षरे. आता संकेत खूण म्हणजे जर अक्षर लघु असेल तर आपण अर्धचंद्र देतो म्हणजे यू सारखा आपण आकार देतो, आणि अक्षर जर गुरु असेल तर आपण देतो आडवी रेष. जसं आपण मायनस म्हणून म्हणतो ना, मायनस प्लस, त्यामधलं मायनस किंवा आडवी रेष आपण देतो. तर एवढं तुम्हाला समजलेलं आहे ना की लघु अक्षरांसाठी अर्धचंद्र आणि गुरु अक्षरांसाठी आडवी रेषा आपण या व्याकरणाच्या पाठात देतो. लघु अक्षर म्हणजे छोटं अक्षर ज्याच्या उच्चारण्यास आपल्याला कमी वेळ लागतो, आणि गुरु अक्षर म्हणजे मोठं अक्षर किंवा दीर्घ अक्षर तर ज्यांचा उच्चार करण्यास आपल्याला जास्त वेळ लागतो. आता उदाहरणार्थ बघा,
आणि मग लघक्रम आपण ठरवत असतो. तर लघक्रम कसा ठरवायचा? लघक्रम यालाच लघु गुरुक्रम असे म्हणतात. जर अक्षर लघु असेल तर आपण छोटी म्हणजे अर्धचंद्र द्यायचं, आणि जर अक्षर गुरु असेल तर आपण आडवी देणार. आता काकडी, काकडी याचा लघुक्रम ठरवताना, लघुक्रम म्हणजे लघु गुरुक्रम ठरवताना बघा कसं ठरवू आपण. का हे अक्षर लघु आहे की गुरु आहे? गुरु आहे, कारण की आजची मात्र कला लागलेली आहे, हो ना. म्हणून ते मायनस असं चिन्ह द्यायचं, म्हणजे आडवी रे द्यायची. आता क, कला कोणतीच मार्ग लागलेली नाही आहे, म्हणून ते लघु अक्षर झालं. आणि लघु अक्षराची खूण काय आहे? अर्धचंद्र आहे. आता डी, डी म्हणजे मोठ्या ईची मात्र लागलेली आहे, आणि मोठ्या ईची मात्र जेव्हा लागलेली असते तेव्हा आपण कोणती रेष देतो? तर आडवी रेष देतो, म्हणजे ते अक्षर आपण कोणतं समजतो? गुरु असं समजतो. आता मदन बघा, मदन या शब्दाचा लघुक्रम ठरवायचा असेल तर आपण तो कसा ठरवू? म. याला कुठली मात्र लागलेली आहे की या अक्षराला? नाही, म्हणजेच हे अक्षर कसं आहे? लघु आहे. आणि लघु अक्षराची खूण कोणती आहे? तर अर्धचंद्र आहे. द, द हे अक्षर याला कुठलीच मात्र लागलेली नाही, म्हणून लघु अक्षर आहे आणि त्याची पण खूण कशी आहे? तर अर्धचंद्र आहे. तसंच न, न न या अक्षराला देखील कुठलीच मात्रा लागलेली नाही, म्हणजेच ते लघु अक्षर आहे आणि त्याची खूण काय आहे? तर अर्धचंद्र आहे. आता दुसरं उदाहरण बघा की वैशाली, वैशाली या शब्दाचा आपल्याला लघुक्रम ठरवायचा आहे. तर वैशाली म्हणजे तीन अक्षरे आहे आणि तीनही अक्षरे कशी आहे? कशी आहे? गुरु आहे. आता गुरु अक्षरे आपण का बघा गुरु अक्षरे म्हणतो? कारण वला ऐची मात्रा लागलेली आहे, वय झालं, हो ना, म्हणून ते गुरु अक्षर झालं. शला आची मात्रा लागलेली आहे, म्हणून गुरु अक्षर झालं. लला मोठ्या ईची मात्रा लागलेली आहे, म्हणून ते गुरु अक्षर झालं. आता पाटण, पाटण पला आची मात्रा लागलेली आहे, म्हणजेच ते गुरु अक्षर झालं. आणि गुरु अक्षराची खूण म्हणजे आडवी रेष. ट या अक्षराला कुठलीच मात्रा लागलेली नाही, म्हणजेच ते लघु अक्षर झालं. आणि लघु अक्षराची खूण काय आहे? तर अर्धचंद्र आहे. आणि न याला देखील कुठलीच मात्रा लागलेली नाही, म्हणजेच लघु अक्षर आहे. आणि लघु अक्षराची खूण काय आहे? तर अर्धचंद्र आहे. आता जेव्हा आपण पद्य म्हणत असतो तेव्हा आपण एका विशिष्ट अंतरावर थांबत असतो, तर ज्या अक्षरानंतर आपण थांबतो त्या स्थानाला म्हणतात यती. म्हणजे यती म्हणजे काय? तर पद्यातील जी ओळ असते किंवा ओळीतील शब्दांचा उच्चार करताना आपण ज्या अक्षरांवर थांबतो त्यास यती असे म्हणतात. जसे आपण म्हणतो श्लोक, श्लोक तुम्ही म्हणता ना, मना सज्जना भक्तिबंधीची जावे तरी श्री हरी पाहिजे तो स्वभावे. असा तुम्ही जो श्लोक म्हणता की श्री हरी पाहिजे तो स्वभावे असं जेव्हा तुम्ही म्हणता, तरी श्री हरीच्या नंतर तुम्ही थांबता, तरी श्री हरीच्या नंतर थांबल्यामुळे तिथे यती स्थान आहे. आता लघुक्रम म्हणण्यासाठी असे काही नियम आहे. पहिला नियम, पहिला नियम आहे जोडाक्षराचा आधार मागील लघु अक्षरावर येत असेल तर ते लघु अक्षर गुरु समजावे. आता उदाहरणार्थ बघा पुस्तक, पुस्तक या शब्दामध्ये तीन अक्षरे आहेत. आता पुस्तक मध्ये प ला छोट्या ऊची मात्र लागलेली आहे, आणि छोट्या ऊची मात्र लागलेली आहे म्हणजे नियमानुसार ते जे अक्षर आहे ते कसं यायला पाहिजे? लघु यायला पाहिजे, कारण ती ह्रस्व आहे म्हणून. पण आपण लघुक्रम करताना त्याला दीर्घ अक्षर मानून त्याला कोणती खूण दिलेली आहे? ताडवी रे म्हणजे गुरुची खूण दिलेली आहे. असं का बरं? तर त्याच्या पुढे जे जोडाक्षर आलेला आहे स्त, जेव्हा आपण उच्चार करतो स्त तेव्हा त्याचा आघात, आघात किंवा मारा जो आहे तो पू या अक्षरावर होतो. पुस्तक आपण म्हणतो म्हणून तो मारा झाल्यामुळे किंवा आघात झाल्यामुळे पू हे जे अक्षर आहे
तर ते लघु असूनही ते आपण गुरु मानावे. आता दुसरा नियम बघा की जोडाक्षरयुक्त शब्दातील शेवटचा वर्ण ह्रस्व असेल तर ते जोडाक्षर ह्रस्व मानावे आणि दीर्घ असेल तर दीर्घ मानावे. उदाहरणार्थ भास्कर. आता भास्कर या शब्दामध्ये तीन अक्षरे आहेत. भा हे जोडाक्षर मध्ये आलंय, स्प आणि र. आता हे शेवटचं वर्ण बघा, वर्ण म्हणजे अक्षर र आलेला आहे. हा ह्रस्व आहे, ह्रस्व आहे ना, म्हणजे लघु आहे. तर असं जर शेवटचा वर्ण लघु असेल तर त्याच्या आधीचे जे जोडाक्षर आहे ते सुद्धा कसं मानावं, लघु मानावं. भास्कर मध्ये लघटोक कसं येईल, भा म्हणजे गुरु आहे म्हणून आडवी रेखे, स्क लघु अक्षर आहे म्हणून अर्धचंद्र येईल आणि र लघु अक्षर आहे म्हणून अर्धचंद्र येईल. इच्छामध्ये ई हे लघु असूनही ते गुरु झालेलं आहे, कारण की शेवटचा जो वर्ण आहे तो कसा आहे, दीर्घ आहे, म्हणून हा लघु असूनही गुरु झालेला आहे. आणि इच्छा आहे गुरु आहे म्हणून ते गुरुच आहे. आता तिसरा नियम की लघु अक्षरावर अनुस्वार येत असेल किंवा त्यानंतर विसर्ग येत असेल तर ते गुरु मानावे. उदाहरणार्थ अंतर अवर अनुस्वार आलेला आहे ना, म्हणून ते गुरु आहे. म्हणजे लघुक्रम ठरवताना कोणती खूण द्यावी लागेल आपल्याला, टाळवी रही द्यावी लागेल. आणि त आणि र हे जे वर्ण आहे ते लघु आहे, त्याच्यामुळे त्याचा लघुक्रम हा कसा येईल, तो अर्थचंद्र येईल. आता दुःखी दूरच्या पुढे विसर्ग, विसर्गाचे खूण असे दोन बिंब असतात. तर विसर्ग जर आला तर ते अक्षर जरी लघु असेल तरी ते काय मानायचे आहे, गुरु मानायचे आहे आणि गुरुची खूण त्यांची आहे. चौथा नियम आहे की शेवटचं जे अक्षर आहे ते लघु असो किंवा गुरु असो तर ते गुरुच मानावं, कारण की ते उच्चारण्यासाठी जास्त वेळ लागत असतो. तर हे वृत्ताचे नियम तुम्ही लक्षात ठेवायचे आहे या व्हिडिओमध्ये. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वृत्ताचे एकूण तीन प्रकारचे वृत्त मराठी भाषेमध्ये आहे. अक्षरगण वृत्त आहे पहिला प्रकार, दुसरा मात्रा वृत्त आहे आणि तिसरा छंद वृत्त आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वृत्ताचे प्रकार घेऊया.